सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। भोंदूबाबा अशोक खरात याच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 4 दिवसांची वाढ केली आहे। त्यामुळे आता खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत राहावं लागणार आहे। भोंदूबाबा अशोक खरात याच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 4 दिवसांची वाढ केली आहे। त्यामुळे आता खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीतच राहावं लागणार आहे। भोंदूगिरी, जादूटोणा आणि महिलांवरील अत्याचाराच्या गंभीर आरोपांखाली अटकेत असलेला अशोक खरात याला रविवारी नाशिकमधील सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं। त्यावेळी या प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष पथकानं अधिक माहिती मिळावी यासाठी खरातला पोलीस कस्टडी मिळणं गरजेचं असल्याचं सांगितलं। तसंच यावेळी न्यायालयात खरात याची बंदूक, त्याच्या मोबाईलमधील डेटा व संपत्तीची कागदपत्रे सादर करण्यात आली। त्यानंतर न्यायालयानं विशेष पथकाची मागणी मान्य करत खरातला 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत पाठवलं। भविष्य सांगण्याच्या बहाण्यानं जाळ्यात ओढून भीती घालून महिलांवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या अशोक खरातचे दररोज नवीन प्रताप चव्हाट्यावरती येत आहेत। महिलेवर अत्याचार केला, बनावट रत्ने व अंगठ्या देऊन आर्थिक फसवणूक केली असे आणखी 2 गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल करण्यात आले। दरम्यान हवाला रॅकेट व व्याजाच्या धंद्यात त्याने शेकडो कोटींची उलाढाल केल्याचं विशेष तपास पथकाच्या चौकशीत समोर आलं आहे। त्याच्या आर्थिक व्यवहाराची आता ईडीकडून चौकशी होणार आहे। यामुळे त्याच्याशी संबंधितांचे धाबे दणाणले आहेत।